आहे. पार्ट 1 मध्ये काही गोष्टी मी दाखवल्याच नव्हत्या, त्या गोष्टी आज मी तुम्हाला पार्ट 2 मध्ये दाखवणार आहे. चला गाईज, पहिल्यांदा एक अशी छान गोष्ट दाखवूयात. किती मोठा आंब्याचा घोस. तर बघू शकता गाईज, एकाच फांदीला किती सारे आंबे आलेले आहेत. मी तर वाट बघत आहे कधीही आंबे पिकतील. तोंडाला पाणीच सुटलंय. आणखीन एक गंमत दाखवायची आहे गाईज. चला गाईज, दिसतंय ना माझ्या डोक्यावरती किती मोठा केळीचा घड आहे. गाईज, आता आपण खाऊनच बघूयात एक ही केळी. कसली भारी केळी आहे गाईज. वरूनच किती छान दिसतीये. आतमधून खाऊन बघूयात. खूप डिलिशियस आहे गाईज. आता हीच केळी ना विकत न घेता घरीच बिना औषधाच्या ह्या केळी लावा आणि तंदुरुस्त राहा गाईज. आता चला गाईज, पुढे एक औषधी वनस्पती दाखवणार आहे. चला गाईज. गाईज, आता तुम्हीच सांगा या वनस्पतीचं नाव काय असेल बरं. ही वनस्पती खूप औषधी आणि खास करून ही वनस्पती खोकल्यासाठी वापरली जाते गाईज. बघू शकता गाईज तुम्ही. नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच माझे नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. बाय. भेटूया मी ब्लॉग 3 मध्ये.